नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा शूरतेगार राधिका या गोट फार्म चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल आमच्या शेळ्या. मी सकाळी सकाळी शेतामध्ये आलो आणि शेळ्यांच्या पिल्लांना त्यांना दूध पिण्यासाठी त्यांच्याजवळ सोडलेलं आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि खाली रेड नावाचं सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून आमच्या शेळ्यांबद्दल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकत असाल आमच्या शेळ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शूरतेगार राधिका या गोट फार्म चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.